30 सेकंदात बातमी डाउनलोड करा तक ऍप डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर आताच क्लिक करा. गोव्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी ही तिथल्या मध्य टप्प्यात आली असून तिथल्या बहुतेक पक्षांनी त्यांच्या उमेदवारांच्या याद्या घोषित केल्या आहेत. काँग्रेसने आतापर्यंत 4 त्यांच्या याद्या जाहीर केल्या आहेत आणि ऑलमोस्ट 40 त्यांच्या 30-32 जागांची यादी आतापर्यंत जाहीर झाली आहे. आता घडलंय काय तर काँग्रेसनी त्यांचे जे पी चिदंबरम आहे त्यांच्या नेतृत्वाखाली ते गोव्यात निवडणुका लढत आहेत. त्यांच्याबरोबर गोव्यातल्या महालक्ष्मी मंदिरात आणि एका चर्चमध्ये तिथल्या उमेदवारांना शपथ घ्यायला लावली. काँग्रेसने त्यांच्या उमेदवारांना शपथ कुठली घ्यायला लावली, का शपथ घ्यायला लावली आणि याच्यामागची कारणं काय आहेत, ही इंटरेस्टिंग गोष्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रोहित हरीप, तुम्ही बघताय मुंबई तक. गोव्याच्या राजकारणामध्ये निवडणुकांच्या घडामोडींनी वेग पकडला असून रोज नवीन नवीन गोष्टी त्याचं समोर येत आहेत. आता काँग्रेस हा गोव्यामधला क्रमांक 1 पक्ष अजूनही मानला जातो. भले तिथे भाजपची सत्ता असो पण आत्तापर्यंत काँग्रेस पक्षाची तिथली ताकद ही ग्राउंडवरती कायम दिसून आलेली आहे. याच काँग्रेसला 2 गोव्यामध्ये फटके बसलेत, 2017 आणि 2019. हेच फटके लक्षात घेऊन यावेळेस काँग्रेसनी काय केलं तर काँग्रेसनी तिथल्या जे त्यांचे उमेदवार त्यांची नावं जाहीर केली आहेत निवडणुकांसाठी त्या उमेदवारांना सगळ्यांना गोळा केलं आणि गोव्यातल्या ते प्रसिद्ध असल्या महालक्ष्मी मंदिरात गेले. तिथं त्यांनी त्यांच्या उमेदवारांना शपथ दिली की आम्हाला कोणी कुठली आमिषं दाखवली, प्रलोभनं दाखवली तरी आम्ही काँग्रेस पक्ष सोडून जाणार नाही. त्यानंतर ते शेजारच्या चॅपेलमध्ये म्हणजे चर्चमध्ये गेले. चर्चमध्ये गेल्यानंतर त्यांचे जे ख्रिश्चन उमेदवार होते त्यांनाही त्यांनी याच अर्थाची याच आशयाची शपथ दिली की आम्ही काही झालं, आम्हाला कोणी प्रलोभनं दाखवले, आमिषं दाखवली तरी आम्ही काँग्रेस पक्ष सोडून जाणार नाही. ही वेळ काँग्रेसवर का आली आहे, कारण की 2017 जेव्हा काँग्रेस हा गोव्यातला सगळ्यात जास्त मोठा पक्ष बनला होता तरीसुद्धा त्यांना सरकार स्थापन करता आलं नव्हतं. 2017 जे टोटल ज्या गोव्यातल्या 40 आहेत त्यातल्या 17 काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते आणि 13 भाजप होतं. 17 जिंकूनसुद्धा काँग्रेसला फक्त 4 आमदारांची गरज होती आणि तिथं त्यांना त्यांचं सरकार स्थापन करता आलं नव्हतं. काँग्रेसचे 3 जे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते त्यातले 1 राणे होते, दुसरे होते दिगंबर कामत आणि अजून 1 जे होते ते लुईझिनो फलेरियो. या 3 उमेदवारांबरोबर त्यांनी गोवा फॉरवर्ड पार्टीचे जे विजय सरदेसाई आहेत त्यांना देखील त्यांनी त्यांचा सपोर्ट मिळवला होता. पण विजय सरदेसाई यांनी ऐन वेळेला काँग्रेसचे जे लुईझिनो फलेरियो आहेत या उमेदवाराबरोबर काम करण्यास नकार दिला आणि तेवढ्यात गडकरी आणि पर्रीकर यांनी गोव्यातली सूत्र हलवली. पर्रीकरांनी त्यांचा सगळा अनुभवपणाला लावून जे गोवा फॉरवर्ड पार्टी आहे त्यांचे विजय सरदेसाई, महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीचे 3 आमदार, अपक्षांचे 2 आमदार असे एकत्र करून जे पक्षबळ लागतं ते त्यांनी मिळवलं आणि 2017 भाजपचं सरकार आलं. थोडक्यात 2017 17 आमदार आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी असून सुद्धा काँग्रेसच्या हाती काहीच लागलं नाही. 2019 पण काँग्रेसला पुन्हा एकदा धक्का बसला. काँग्रेसचे जे 17 आमदार तिथे होते त्यातले 1 जे आमदार होते राणे हे 2017 फुटले होते. त्यांनी पक्ष बदलून भाजपमध्ये प्रवेश केला, तिथून त्यांनी पोटनिवडणूक लढवली आणि विश्वजित राणे तिथून निवडून आले. उरलेले जे 16 आमदार होते त्यातले 10 आमदार एकदम फुटले. तेव्हा काँग्रेसचे जे नेते होते चंद्रकांत कवळेकर यांच्या नेतृत्वाखालीही काँग्रेस फुटली आणि 10 आमदार हे भाजपला जाऊन मिळाले. त्यामुळे काँग्रेसकडे त्यानंतर फक्त 5 आमदार उरले होते. त्यामुळे हे 2 फटके काँग्रेसला बसले होते 2017 आणि 2019, जेव्हा काँग्रेसचे आमदार हे निवडून ते येत होते पण ते काँग्रेसमध्ये टिकत नव्हते. कदाचित हाच पूर्वानुभव काँग्रेसनी लक्षात घेतलेला असावा आणि यावेळेस काँग्रेसनी चक्क त्यांच्या आमदारांना देवाच्या चरणी घातलेले आणि देवाची आण देवाची शपथ त्यांना दिलेली आहे की तुम्ही शपथ घ्या पण काँग्रेस सोडू नका. गोव्याच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाच्या घडामोडी आणि जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ, पण त्यासाठी आमचं मुंबई तक हे चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.